लहान मुलांना तुम्ही कफ सिरप देत असाल तर सावधान रहा। औषध नियंत्रक विभागानं कफ सिरप संबंधी नवे आदेश जारी केलेले आहेत। भारताच्या औषध नियंत्रक विभागानं लहान मुलांना कफ सिरप देण्यावरून नवे आदेश जारी केलेत। 4 वर्षाखालील लहानग्यांना कफ सिरप दिलं जाऊ नये असे स्पष्ट आदेश DCGIनं दिलेत। औषध कंपन्यांनी आपल्या पॅकेटवर औषधातील घटकांचं मिश्रण छापणं गरजेचं आहे असंही DCGIनं म्हटलंय। DCGIनं नेमकं काय म्हटलंय पाहूया। क्लोरफेनिरामाइन मेलिएट आणि फिनाइलेफ्रिन यांचं मिश्रण कफ सिरपमध्ये असतं। फिक्स्ड ड्रग्स कॉम्बिनेशन असणारी अशी औषधं लहान मुलांना देऊ नयेत। 4 वर्षाखालील लहान मुलांना कफ सिरप देऊ नये। क्लोरफेनिरामाइन मेलिएट आणि फिनाइलेफ्रिन यांचं मिश्रण असल्याचं कफ सिरपच्या लेबलिंगवर नमूद करावं। सर्दी खोकल्याच्या सामान्य रुग्णांसाठी हा नियम लागू नाही। ड्रग्स जनरल कंट्रोलरनं 18 डिसेंबरला सर्व राज्यांना एक पत्र लिहिलं आणि फिक्स्ड ड्रग्स कॉम्बिनेशन संबंधी नियमावली जारी केली आहे। आता भारत सरकारनं 4 वर्षाखालील लहानग्यांना कफ सिरप दिलं जाऊ नये असे आदेश जारी केलेत।